हॅलो फ्रेंड्स, मी आरतीच किचन अँड मदर्स रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। हे पहा, फुल ज्युसी हैदराबादी चिकन 65 ते कसे बनवायचे ते तुम्हाला दाखवते। त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले आणि त्याला अगोदरच हळद लावून घेतली होती आणि थोडेसे मीठ। आता त्याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा मीठ टाकून घेतले। मीठ टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट 1 चमचाभर, मिरेपूड 1 चमचाभर, गरम मसाला अर्धा चमचा किंवा 1 चमचा, अर्धा लिंबू तो पिळून घ्यायचा आहे, दही 3 टेबलस्पून किंवा 3 चमचे घेतले तरी चालेल। आता ह्याच्यावर एक चाळण ठेवून 2 मोठे मोठे चमचे कॉर्न फ्लोअर घेतले। हे आता चाळून घेतले। ह्याच्यावर पुन्हा 2 मोठे चमचे मैदा घेते, तोही चाळून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये 1 अंडे फोडून घालणार आहे। आल्याची आणि लसूणची पेस्ट 1 चमचाभर, रेड कलर चिमूटभर टाकून घेणार आहे। हा ऑरेंज रेड आहे, अगदी थोडासा घ्यायचा। आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते। ह्याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता हे मिक्स करणार आहे। हे सर्व मिश्रण 1 मिनिटभर तरी मिक्स करत जायचंय। हे व्यवस्थित नंतर मॅरिनेट होते। हे आता मिक्स झालंय, ह्याला 15 मिनिटांच्यासाठी झाकून ठेवायचं। कढईमध्ये तेल गरम झालंय आणि 15 मिनिटं झालेत। आता चिकन तळायला घेऊ। गॅस मीडियम फ्लेमवर करून ठेवायचा। चिकन तळताना हे जर तेल उडत असेल तर त्याला झाकून तळून घ्यायचंय। गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवून तळायचंय। थोड्या थोड्या वेळाने हलवून घेते। चिकन मीडियम फ्लेमवर 10 मिनिटांच्यासाठी तळून घ्यायचं, म्हणजे आतून व्यवस्थित भाजले जाते। दहा मिनिटं झालेत, आता हे काढून घेऊ। अशाच पद्धतीने दुसरेही चिकन तळून घेते। हे पहा, सर्व चिकन तळून घेतले। हे असेही तुम्ही खाऊ शकता। आता हे राहिलेले तेल दुसऱ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि 1 पळीवरच ह्याच्यामध्ये ठेवायचंय। आता ह्याच गरम तेलामध्ये 1 चमचावर आले लसूण पेस्ट टाकून घेतली आणि ती भाजून घ्यायची। मूठ भरून कढीपत्ता तोही भाजून घ्यायचा। लाल मिरच्या 3 ते 4 त्या तोडून घेतलेत। हिरव्या मिरच्या लांब आकारामध्ये चिरलेल्या 3 ते 4 आहेत, त्याही टाकून भाजायच्या आहेत। हे व्यवस्थित भाजल्यानंतर थोडे तेल कमी पडत असेल तर आणखीन 1 पळीवर घालून घ्या।
100 ग्रॅम दही घेतलंय. एकदम फ्रेश आहे, आंबट घ्यायचं नाहीये. हे चांगलं फेटून घ्यायचं. हे फेटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिली सॉस घालून घेतलाय. तिखट असल्यामुळे मी अर्धा चमचाच घेतला. टोमॅटो सॉस 2 चमचे. लाल रंग थोडासा. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचंय. हे आता तयार झाले. ह्याच्यामध्ये ओतून घेऊन थोडंसं शिजवायचंय. ह्याच्यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं. ह्याला अर्धा मिनिट तरी उकळायचंय, म्हणजे दही ही व्यवस्थित शिजले जाईल. थोडासा कलर टाकून घ्या कमी पडत असेल तर. आता हे तळलेले चिकन ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. छान असं व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे ही दह्याची ग्रेव्ही त्याला व्यवस्थित लागली जाईल. आणि आटेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं. हे पहा, ह्याच्यातले दही पूर्ण आता सुकले. ज्युसी हैदराबादी चिकन 65 बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. मी बनवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.